कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. ग्राहकांना दर्जेदार सेवा देणारं सुप्रसिद्ध शुभांगी ऑप्टिक्सचं नवं दालन वेंगुर्ला नगरीत ग्राहक सेवेत रुजू झालंय. गुरुवारी शुभांगी ऑप्टिक्स वेंगुर्ला शाखेच्या या नव्या दालनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. शुभांगी ऑप्टिक्स वेंगुर्ला शाखेच्या या नव्या दालनाचा उद्घाटन सोहळा गुरुवारी पार पडला. संतोष हरमलकर यांच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. शॉप नंबर 4, सीवूड बिल्डिंग, शिरोडा नाका, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग इथं हे नवं दालन सुरू करण्यात आलंय. मोफत नेत्र तपासणी आणि अवघ्या 450 रुपयात नंबरचा चष्मा ग्राहकांना इथं उपलब्ध होणार आहे. यावेळी संजय नाटेकर, सचिन हरमलकर, स्नेहल हरमलकर, निलेश हरमलकर, मनस्वी हरमलकर उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.